सुटला सिद्धेश्वर केसरी सिद्धेश्वर कुरोलीकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि 8 जणांच्या लढत चालू झाली. कोण होणार 1 नंबरचा मानकरी कुणाच्या नशिबी प्रथम क्रमांकाचा मान आहे. सुंदर गाड्या जात आहेत अतिशय सुंदर. पुन्हा एकदा बाजी मारली का आड्याला होता सलगरी पाण्याला होता जगवार आणि तिकडे कडल होता बारीक. खुनी बाजी मारली पंचांचा निर्णय अंतिम. हा एकदाच रिप्ले घ्या निकाल द्या पहिला चला.